सर तुमचं पूर्ण नाव सांगा. दिलीप बाबूराव शिंदे, तालुका जावली, जिल्हा सातारा, मुक्काम बुद्धेघर. मी महावरे घेतलं होतं. नाही, कोण्या कंपनीचे तुम्ही प्रोडक्ट घेतले होते सर? श्री समर्थ. श्री समर्थ. हां, कशासाठी घेतले होते? ते मुळ्यांसाठी घेतले होते. बरं बरं बरं, स्ट्रॉबेरीवरसाठी. हां, स्ट्रॉबेरीसाठी. बरं महावरी त्यानं ते मुळ्या हे झाले, झाड मजबूत झालं. बरं. आणि एक स्प्रेला यायला घेतलं होतं, स्प्रेला. बरं. काय ते फ्लोरिस्टो. फॉरेस्टो. त्याच्यामुळं काय फायदा झाला तुम्हाला? चांगली निघाली आपली. फुलकळी चांगली निघाली. अजून बी टिकून आहे फुलकळी. फुलकळी चांगलं टिकून आहे चांगली. तर तुम्हाला त्याचा काय फायदा झाला? त्याच्यापासून उत्पन्न आपल्याला जास्ती भेटते. बरं बरं, उत्पन्न वाढलं तुमचं दरवर्षीपेक्षा? दरवर्षीपेक्षा वाढलं. उत्पन्न चांगलं झालं. बरं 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 बरं. तुम्ही सॅटिस्फाईड आहेत? हो. बरं बरं. ओके सर, धन्यवाद. थँक्यू. थँक्यू.